So, hello everyone, welcome to the today's lecture and we are going to study म्हणजे आपण आपला प्रिव्हियस पार्ट कव्हर करणार आहे. आता स्क्रीन दिसतीये नंदिनी? आर यू एबल टू सी द स्क्रीन? आर यू एबल टू हिअर? जस्ट लेट मी कन्फर्म वन्स. एकदा कन्फर्म करा. Yes, sir. ओके. ठीक आहे. असं हे इकडे इकडे घेता येतं ना? ठीक आहे सर, चला विल स्टार्ट. रिस्पॉन्स द्यायचा बरं. मध्ये जर क्वेश्चन विचारला ना रिस्पॉन्स द्यायचा, असं गप्प नाही बसायचं. लेट मी चेक हाऊ मेनी स्टुडंट्स आर देअर. ओके. पायल, नंदिनी, समीक्षा, समृद्धी, शिवम, विश्वा, बाकीचे ही गेली काय? बरं ठीक आहे. विल स्टार्ट. जस्ट लेट मी ओपन दिस वर्ड फाईल. तर आपण काय पाहत होतो? फंक्शन पाहत होतो, बरोबर ना? वी आर हिअर सीन फंक्शन्स, बरोबर. फंक्शन्स आपण पाहत होतो आणि फंक्शनचा बराचसा पार्ट आपण कव्हर केलाय ॲज वी ऑल नो. आणि आपण फंक्शन काय असतात, अल्जेब्रा ऑफ फंक्शन काय असतं आणि त्याच्यानंतर काय पाहिलं होतं, फंक्शनचा इनव्हर्स कसा काढतो, बरोबर. फंक्शनचा इनव्हर्स कसा काढतो, फंक्शनचा अल्जेब्रा काय, दॅट वी हॅव सीन, बरोबर. आज काय पाहायचंय आपल्याला? आज आपल्याला पाहायचंय पीस वाईज कंटिन्युअस फंक्शन. ओके. पीस वाईज कंटिन्युअस फंक्शन. सिग्नम फंक्शन, कंटिन्युअस फंक्शन मी काय केलं तर ऑलरेडी डिस्कस पण केलं होतं. बट तुम्ही आले नव्हते, बरोबर. सो पीस वाईज डिफाईन्ड फंक्शन. पीस वाईज डिफाईन्ड फंक्शनचा मिनिंग काय होतं माहिती आहे? पीस वाईज डिफाईन्ड फंक्शन ह्याचा अर्थ असा होतो की तुमच्या फंक्शनच्या एक पेक्षा जास्त व्हॅल्यू असतात. व्हॅल्यू मीन्स फंक्शनचे इक्वेशन एक पेक्षा जास्त असतात. व्हॉट आय मीन टू से, फंक्शनचे अरे फंक्शन आहे ना आपलं फंक्शन, त्या फंक्शनचे जे काही इक्वेशन आहेत, इक्वेशन ते मोर दॅन वन असतात फॉर पर्टिक्युलर रिजन्स. वी नो. आपण ही नंबर लाईन अशी डिवाइड केलेली आहे. एक काम करा तुम्ही ना, तुम्हाला माझं स्पीड कॅप्चर होत नसेल तर तुम्ही एक काम करा, जस्ट सी अँड देन व्हॉट एव्हर यू आर गोइंग टू सी, व्हिडिओ अपलोड होणार आहे आणि व्हिडिओ अपलोड झाल्यावर यू कॅन मेक द नोट्स. ओके. अरे पहा, पीस वाईज डिफाईन्ड फंक्शन म्हणजे काय? अ फंक्शन डिफाईन्ड बाय टू ऑर मोर इक्वेशन, जे मी ऑलरेडी सांगितलं. अँड गिवन पार्ट ऑफ डोमेन म्हणजे डोमेनचे पार्ट करतो आपण. याचा अर्थ काय? सपोज मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो, चला. हा, सपोज असं फंक्शन आहे. पहिलं फंक्शन आहे असं आणि दुसरं फंक्शन आहे असं. कसं? ओके. हे जे फंक्शन आहे, हे फंक्शन आहे एफ एक्स इज इक्वल्स टू एक्स स्क्वेअर. ओके. एफ एक्स इज इक्वल्स टू एक्स स्क्वेअर. आणि हे जे फंक्शन आहे हे आहे एफ एक्स इज इक्वल्स टू एक्स. ठीक आहे. आणि हा पॉइंट आहे 1. इकडं आपली नंबर लाईन, एज वी नो दॅट एक्स ऍक्सिस म्हणजे नंबर लाईनच असते. इकडं असेल प्लस इन्फिनिटी, इकडं असेल मायनस इन्फिनिटी, बरोबर. मग आपण असं म्हणतो, आपण काय म्हणतो, आपण म्हणतो की पीसवाईज कंटिन्युअस फंक्शन म्हणजे असे फंक्शन की ज्याच्या 2 व्हॅल्यूज असतात किंवा किती व्हॅल्यू, मोर दॅन 1 व्हॅल्यूज असतात फॉर पर्टिक्युलर रेंज ऑफ डोमेन. पर्टिक्युलर डोमेन, वेगवेगळ्या डोमेनवर वेगवेगळी व्हॅल्यू असू शकते. ओके. मग मी असं म्हणेल, आय विल डिफाईन दिस फंक्शन ॲज एफ ऑफ एक्स ची व्हॅल्यू एक्स स्क्वेअर पण आहे आणि एफ ऑफ एक्स ची व्हॅल्यू एक्स पण आहे, पण कधी? वेन. आता चाललेत बरं का, आता जॉईन करायला चाललेत. जस्ट आता घेऊ द्या, ऍडमिट करू द्या. आता एफ ऑफ एक्स ची व्हॅल्यू एक्स पण आहे, पण कधी? मग तुम्ही असं म्हणू शकता, इफ. कधी रे एफ ऑफ एक्स ची व्हॅल्यू एक्स स्क्वेअर? ज्यावेळी तुम्ही 1 पेक्षा कमी व्हॅल्यूचं इनपुट टाकताय. डोमेन ज्यावेळी तुमचं म्हणजे तुमचा जो एक्स आहे ना, एक्स म्हणजे ह्या एफ ऑफ एक्स मधला इनपुट कोणता? हा. तो ज्यावेळी ज्यावेळी 1 पेक्षा कसा आहे? 1 पेक्षा स्मॉल आहे.
त्यावेळी एफ ऑफ एक्सची व्हॅल्यू किती आहे? एक्स स्क्वेअर. आता एफ ऑफ एक्सची व्हॅल्यू एक्स कधी? एक्स. एफ ऑफ एक्सची व्हॅल्यू एक्स कधी आहे? तर ज्यावेळी तुमच्या एक्स म्हणजे ह्या इनपुटची व्हॅल्यू, इनपुट म्हणजे काय? अरे हे एक्स ऍक्सिस मीन्स युअर इनपुट अँड व्हॉट एव्हर यू आर गेटिंग आन्सर whenever you will solve this f of x is equals to something, ह्याला जर तुम्ही सॉल्व केलं फॉर सम व्हॅल्यू ऑफ एक्स, काही व्हॅल्यू ऑफ एक्स तुम्ही टाकली आणि ती व्हॅल्यू ऑफ एक्स टाकल्यानंतर तुम्हाला जी काय व्हॅल्यू आली ती तुम्ही करस्पॉन्डिंग एक्स वाय कोऑर्डिनेटने दाखवता, दॅट वी हॅव ऑलरेडी सीन. बरोबर? मग तुम्ही असं म्हणता की हे फंक्शन काय? एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू एक्स. म्हणजे ज्यावेळी तुम्ही एक्स ॲज अ इनपुट टाकाल त्यावेळी तुम्हाला एक्सची तुम्हाला तुमच्या फंक्शनची व्हॅल्यू एक्सच येते. पण कधी? ज्यावेळी यू हॅव द व्हॅल्यूज ऑफ एक्स ग्रेटर दॅन 1. म्हणजे व्हॅल्यूज ऑफ एक्स ग्रेटर दॅन 1 असतील, त्यावेळी तुम्ही असं म्हणू शकता, की तुमचं जे काही फंक्शन आहे, युअर फंक्शन इज डिफाईन्ड. बरोबर? पण आता व्यवस्थित लक्ष द्या. तुम्ही असं म्हणाल, की हे हे काय केलंय? याला मी ऑलरेडी पण सांगितलं होतं. धिस इज कॉल्ड ॲज काय म्हणतो आपण याला? डॉट अँड धिस इज कॉल्ड ॲज होल. तर आपल्या बुकमध्ये म्हणलं याला ब्लॅक डिस्क, याला म्हणले व्हाईट डिस्क. बरोबर? कन्फ्यूज करायचं नाही. ब्लॅक डिस्क किंवा ब्लॅक डिस्क किंवा डॉटचा मीनिंग होतो, की तुम्ही काय करताय? त्या पॉइंटला त्या फंक्शनमध्ये इन्क्लूड करताय. आणि व्हाईट डिस्कचा मीनिंग होतो, की त्या पॉइंटवर तुमचं फंक्शन एक्झिस्ट करत नाहीये. ओके? त्या पॉइंटवर तुमचं फंक्शन एक्झिस्ट करत नाहीये. म्हणजे काय? म्हणजे तुम्ही असं म्हणाल की युअर एफ ऑफ एक्सची व्हॅल्यू एक्स स्क्वेअर व्हेन एक्स इज लेस दॅन 1 ॲज वेल ॲज लेस दॅन ऑर इक्वल टू 1. म्हणजे इक्वल टूचं पण साइन येणार, म्हणजे एक्स इज इक्वल टू 1 वर या फंक्शनची व्हॅल्यू किती आहे? म्हणजे या फंक्शनचं इक्वेशन काय? तर एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स स्क्वेअर. फॉर युअर बेटर अंडरस्टँडिंग आय विल जस्ट say this as a 1 and this as, इथं पण 1च म्हणायला पाहिजे होतं. पण ओके, ह्याला सपोज मी a म्हणतो, कारण 1चा स्क्वेअर 1च येईल ना. ठीक आहे? त्याच्यामुळं मग मी इथं काय करतो, या 1च्या जागी 2 टाकतो. आता 2 टाकल्यावर बघा काय होतंय. म्हणजे मी असं म्हणेल, इथं पण 2 करा आणि इथं पण 2 करा. आता हे का केलं? डोंट बी कन्फ्युज्ड. कन्फ्युज्ड व्हायचं नाही. याचा मीनिंगच असा होतो, की मी असं माझं फंक्शन, मला फंक्शन असं दिलंय, की ज्याची व्हॅल्यू लेस दॅन ऑर इक्वल टू 2 असेल, तर त्याच्यासाठी त्या फंक्शनचं इक्वेशन एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स स्क्वेअर. आणि ज्यावेळी त्या रेंज किंवा त्या फंक्शनचं इनपुट तुम्ही 2 किंवा ग्रेटर दॅन 2 टाकाल, त्यावेळी त्या फंक्शनची व्हॅल्यू आहे एक्स. हॅव यू अंडरस्टूड? गॉट इट? गॉट इट? पायल, नंदिनी, शिवम, काय कळालं का? काय सांगण्याचा प्रयत्न करतोय मी? आर यू अंडरस्टँडिंग? Yes. Yes, sir. ओके. नाव आता काय करायचंय? आता तुम्ही असं म्हणलंय, की असं आहे बाबा, मग काय करणार? मग तुम्ही असं म्हणाल, की मला एफ ऑफ 2 ची व्हॅल्यू सांगा. मीन्स व्हेनेव्हर युअर एक्स इज 2 टेल मी द व्हॅल्यू ऑफ वाय. मग मी असं म्हणेल, की हे जे नाही, हे आहे 2 आणि हे आहे 4. मला सांगा एफ ऑफ 2 ची व्हॅल्यू तुम्हाला याच्यावरून कोणती वाटतीये? म्हणजे ॲट पॉइंट 2 व्हेनेव्हर युअर व्हॅल्यू ऑफ एक्स इज इक्वल्स टू 2, युअर इक्वेशन म्हणजे एक्स ची व्हॅल्यू 2 असताना वाय ची व्हॅल्यू तुम्हाला 4 मिळतीये. किती मिळतीये? 4. याचा अर्थ असा झाला, की युअर धिस ब्लॅक डिस्क म्हणा किंवा धिस डॉट implies that की at x is equals to 2, your value of function is this dot. Means the y coordinate corresponding to this dot, not this whole. Understood? That I mean to say. And these type of functions are called as piecewise continuous function. Piecewise continuous or piecewise function असं म्हणा. Piecewise continuous function. Understood? I think you should understood or you could have understood.
ओके. आणि वेगळ्या भाषेत जर बोलायचं झालं, धिस इज ग्राफिकल. बट आता इथं पहा, पण ॲनालिटिकल व्ह्यू कसा पाहतो? मी असं म्हणेल, की टेल मी युअर व्हॅल्यू. ओके. मी असं माझं फंक्शन डिफाईन करीन, की एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू एक्स स्क्वेअर, एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू एक्स क्यूब, एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू एक्स रेज टू 4 अँड एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू 0. अजून एक इन्क्लूड करतो मी. ठीक आहे. एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू 0. पण कधी? मी असं म्हणेल, की हे कधी एफ ऑफ एक्स ची व्हॅल्यू एक्स स्क्वेअर इफ युअर एक्स इज ग्रेटर दॅन 1. मी असं म्हणेल, वेन युअर एक्स इज लेस दॅन ऑर इक्वल टू 1 अँड एक्स इज ग्रेटर दॅन 0. ओके. आणि इथं असं म्हणेल, की वेन युअर एक्स इज स्ट्रिक्टली युअर एक्स इज लेस दॅन ऑर इक्वल टू 0 अँड युअर एक्स इज लेस दॅन ऑर इक्वल टू 0 नाही म्हणत मी आता सध्या. एक्स इज लेस दॅन 0 आणि इथं मी म्हणेल एक्स इज इक्वल्स टू 0. अवघड नाहीये. जस्ट जस्ट फोकस व्हॉट एव्हर वी आर डुईंग. म्हणजे एक नंबर लाईन काढायची आता. नंबर लाईन काढली. आता आपण सोल्युशन पाहतोय. हा, व्हा आता जॉईन. बरोबर आहे. नंबर लाईन आपण काढली बरोबर. धिस इज 0, धिस इज इन्फिनिटी अँड धिस इज मायनस इन्फिनिटी. ओके. एवढं काय आलं? आता इथं पॉइंट कोणते कोणते दिसतात? 1 दिसतोय, 0 दिसतोय. मग 1 मार्क करून घ्या. आता पहा, आता व्यवस्थित पहा. आता मी असं म्हणेल, आता काय म्हणेल मी, एक्स ची व्हॅल्यू ज्यावेळी ग्रेटर दॅन 1 म्हणजे 1 इज इन्क्लुडेड ऑर नॉट? 1 इज नॉट इन्क्लुडेड. ओके. म्हणजे इथून एवढ्या रिजनसाठी आपल्या फंक्शनची व्हॅल्यू एक्स स्क्वेअर आहे. म्हणजे असं सोल्युशन तुम्हाला एक्झाममध्ये नाही लिहायचं. जस्ट इट इज फॉर युअर इंटरप्रिटेशन. मीन्स द नोशन ऑफ फंक्शन piecewise continuous function shall be cleared. हे माझं इंटेन्शन आहे म्हणून मी तुम्हाला असं ग्राफ करून सांगतोय. अदरवाईज तुम्हाला कसा क्वेश्चन दिला जाईल माहिती आहे? फाइंड एफ ऑफ 2, फाइंड एफ ऑफ 0.5. ओके. आता पहा ह्याच्यासाठी आहे. आता नेक्स्ट एफ ऑफ एक्स ची व्हॅल्यू एक्स क्यूब कधी आहे? ज्यावेळी तुम्ही 0 टू 1, 0 इज नॉट इन्क्लुडेड अँड 1 इज इन्क्लुडेड. या रिजनसाठी तुमच्या फंक्शनची व्हॅल्यू एक्स क्यूब. ठीक आहे. आणि नेक्स्ट कलरने दाखवतोय. आय थिंक आयडिया शुड बी क्लिअर. एक्स रेस टू दी पॉवर 4 ह्याचा मिनिंग असा होतो, वेन एक्स इज लेस दॅन 0 अँड स्ट्रिक्टली लेस दॅन 0 म्हणजे एक्स 0 असताना नाही. ठीक आहे. म्हणजे तुम्ही असं म्हणाल एक्स ची पॉवर 4 हे कधी आहे? एक्स ची पॉवर 4 वेन युअर 0 इज एक्सक्लुडेड अँड लेस दॅन 0 मीन्स एवढ्या पूर्ण रिजन साठी याची व्हॅल्यू किती? एक्स रेस टू दी पॉवर 4. पण 0 साठी पण त्यांनी व्हॅल्यू दिलेली आहे. फॉर एक्स इज इक्वल्स टू 0 युअर व्हॅल्यू इज फॉर x is equals to 0, your f of x is equals to 0. अंडरस्टूड? आता एवढं कळालं का? आन्सर द्या पटपट. एवढं कळालं का? हॅव यू अंडरस्टूड दिस ऑर नॉट? इफ यू वॉन्ट मी टू रिपीट, आय विल रिपीट. समृद्धी, हॅव यू अंडरस्टूड? हॅव यू अंडरस्टूड ऑर नॉट? समीक्षा. Yes, sir. ओके. Yes, sir. मग मला आता काय करायचंय? हे फंक्शन तुम्हाला पुस्तकात पण नाही दिसणार आणि कुठंच नाही दिसणार. आता मी ज्यांची नावं घेईल त्यांनी मला फक्त फंक्शनची व्हॅल्यू सांगायची. ठीक आहे. एफ ऑफ 2, एफ ऑफ 2 याचा अर्थ फॉर दिस 2 म्हणजे 2 कसा आहे? 2 इज ग्रेटर दॅन. म्हणजे याचा अर्थ असा होतो युअर एक्स इज इक्वल्स टू 2 आणि मग एक्स इज इक्वल्स टू 2 म्हणजे एक्स इज ग्रेटर दॅन 1 साठी तुमचं फंक्शन काय? एक्स स्क्वेअर. म्हणजे व्हॉट एव्हर इनपुट यू आर पुटिंग, द इनपुट इज इफ इनपुट इज ग्रेटर दॅन 1 देन यू विल जस्ट स्क्वेअर. कारण हे फंक्शन सांगतं स्क्वेअर करा. म्हणजे एफ ऑफ 2 इज इक्वल्स टू 4. आता एफ ऑफ 0.5 याचा मिनिंग काय होतो? एफ ऑफ 0.5 चा मिनिंग असा होतो की 0.5 कोणत्या रिजन मध्ये लाई करतो हे आधी पहा. यू नो 0.5 नंबर हा असा आहे की जो 1 आणि 0च्या मध्ये आहे. बरोबर. मग 1 आणि 0च्या मध्ये जर नंबर असेल, त्या नंबरवर आपल्याला फंक्शनची व्हॅल्यू काढायची असेल, तर वी विल यूज धिस फंक्शन.
So we will just say 0.5 raised to the power 3. That will be 0.25 into 0.5 means 0.625. Isn't it? असंच येईल ना? नाही 125. 0.125. ओके. आता आता मी तुम्हाला सांगितलंय की तुम्ही सांगायचा आन्सर, पण एवढं सांगतो मी. एकदा क्लिअर करून देतो. एफ ऑफ -2. आता -2 कसा आहे? लेस दॅन 0. इजंट इट? सो लेस दॅन 0 जर -2 असेल, तर तिथं काय करायचंय आपल्याला? हे फंक्शन वापरायचं x रेज टू दी पॉवर 4. म्हणजे आपण काय करू? व्हॉटएव्हर इनपुट इज, वी विल गिव्ह इट्स पॉवर एज 2. अँड धिस विल बी -2 ची पॉवर 4 किती? -2 इंटू -2 इंटू -2 इंटू -2. That will be 2 raised to the power 4. That will be 16. ओके. आता अजून एक एक्झाम्पल देतो. कोणतं एक्झाम्पल येते? ते एक्झाम्पल असं असेल, फाइंड एफ ऑफ 0. एफ ऑफ 0 काढा. एफ ऑफ 0 काय येईल? When x is equals to 0, your function is going to be 0. अजून एफ ऑफ 1 काढा. एफ ऑफ 1. एफ ऑफ 1. आता पहा, whenever your value of function is 1, इथंच मला दिसते की ग्रेटर दॅन और इक्वल टू 1 मीन्स मला फक्त हे पाहावं लागेल. बाकीच्यांना विसरून जा. फॉरगेट ऑल these pieces. Just look at this piece and we will say आपला जो 1 आहे, this is lying in this region or in this domain, and for this particular domain our value of function is x cube. So we are going to cube the input. Inputचा आपण क्यूब करणार. So our answer will be 1. Have you understood? Yes, sir. Okay. Now आता मला सांगा, मी तुम्हाला एक फंक्शन देईन. f of x is equals to 1, f of x is equals to 0, f of x is equals to -1. आणि 1 कधी? when x is equals to, ओके, मला थोडंसं व्यवस्थित लिहू द्या. when your x is greater than or equal to 0. नो, ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू नाही, ग्रेटर दॅन 0. म्हणजे एक्सच्या अशा व्हॅल्यूज की ज्या ग्रेटर दॅन 0 आहे त्यांच्यासाठी तुमची व्हॅल्यू काय? 1. एक्स इज लेस दॅन 0 याच्यासाठी व्हॅल्यू काय? -1. अँड वेन एव्हर युअर एक्स इज 0, युअर व्हॅल्यू इज दिस. म्हणजे काही काही जण असं इफ पण लिहितात, वेन पण लिहितात. ठीक आहे. That is not our concern. Okay, our main concern is finding the value of function at that particular domain, at that particular point. That is just our concern. Okay. मग सांगा आता मला, टेल मी द व्हॅल्यू ऑफ f of -3. टेल मी व्हॅल्यू ऑफ f of -2.5. टेल मी व्हॅल्यू ऑफ f of 2. टेल मी व्हॅल्यू ऑफ f of मायनस मायनस नाही, f of 3 ची सांगा चला. आणि टेल मी व्हॅल्यू ऑफ f of 0. टेल मी व्हॅल्यू ऑफ f of 1. टेल मी व्हॅल्यू ऑफ f of -1. एवढ्या व्हॅल्यूज पटपट सांगायचंय. नंबर 1, नंबर 2, नंबर 3, नंबर 4, नंबर 5, नंबर 6, नंबर 7. आता व्यवस्थित लक्ष द्या, मी काय बोलतोय त्याच्याकडं. काय? हा. मग नंदिनी नंबर 1, ओमकार नंबर 2, समीक्षा नंबर 3, समृद्धी नंबर 4, शिवम नंबर 5, विश्वा नंबर 6. सांगा, पायल कुठे गेली? पायल पळून गेली काय क्लास सोडून? हा, सांगा व्हॅल्यूज ऑफ द फंक्शन. शिवम नाही का? Sir, वे हा आहे uh, सर आहे. हा f of नंदिनी. minus -3 आहे ना, त्याचा पॉवर 1 टाकायचा ना. पॉवर 1 नाही, मी असं म्हणलं का एक्स? अगं, मग- एफ ऑफ -3 म्हणजे तुला असं करायचंय, नंबर लाईन काढायची आहे. नंबर लाईन काढली, तू असं म्हणशील हा झिरोच मला इथं सगळीकडे दिसतोय. मग तू असं हा म्हणशील की वेनेवर युअर एक्स इज स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन 0, म्हणजे एक्सच्या व्हॅल्यू पॉझिटिव्ह. अच्छा, पॉझिटिव्ह इकडं या सगळ्या व्हॅल्यूज साठी. मला कोण येते मला जॉईन करून घेऊ द्या.
तेजस आहे ना? Pos- हा, म्हणजे फॉर ऑल पॉझिटिव्ह व्हॅल्यूज तुम्ही फार लाख टाका, हजार टाका किंवा कोटी टाका, यू आर गेटिंग ओनली वन. वन मीन्स दिस इज अ कॉन्स्टंट फंक्शन. कळतंय? पॉवर नाही वन करायची. आता निगेटिव्ह व्हॅल्यूज साठी ह्याचा मिनिंग काय होतो? एक्स इज लेस दॅन 0 मीन्स यू आर टॉकिंग अबाउट ऑल निगेटिव्ह नंबर्स. ओके, ही जी रिअल नंबर लाईन आहे, हे झिरोच्या लेफ्ट साईडच्या सगळ्या नंबर्स बद्दल तुम्ही बोलताय. आणि एक्स इज ग्रेटर दॅन 0 मीन्स ऑल राईट हँड साईड नंबर्स, म्हणजे ते पॉइंट असतील, काही असतील, ठीक आहे, त्याच्याबद्दल तुम्ही बोलताय. तर तुमची व्हॅल्यू 1 येईल. हे एक्स लेस दॅन 0 साठी -1, एक्स ग्रेटर दॅन 0 साठी 1 आणि एक्स इज इक्वल टू 0, याच्यावर व्हॅल्यू तुमची 0. आता सांगा मला पटकन, एफ ऑफ -3 नंदिनी, 1 y1. because x is greater than 0. कसा आहे एक्स? एक्स इज इक्वल टू -3. -3 ग्रेटर दॅन 0 आहे का? -3 तर लेस दॅन 0. अँड Less than 0. whenever your value is less than 0, you are getting output as -1 ना. आता नंदिनी Yes. सांग, एफ ऑफ -2.5 -1. -1. आता एफ ऑफ -1 सांग. म्हणजे यू आर जस्ट लाईक अ रोबोट. आणि रोबोट काय करणार? ह्या एफच्या आतमध्ये जे काही टाकले ना -1, चेक करणार दिस -1 इज आयदर ग्रेटर दॅन 0 ऑर लेस दॅन 0 ऑर इक्वल टू 1. तू म्हणशील इट इज लेस दॅन 0 अँड वेन एव्हर युअर व्हॅल्यू ऑफ एक्स इज लेस दॅन 0, युअर कम्प्युटर विल रिटर्न यू -1. अंडरस्टूड? -1 म्हणजे Yes. इथं दिसतोय. आता मला सांग, एफ ऑफ -5 किती? व्हॅल्यू सांग. -1च आन्सर येईल त्याचं पण. ओके, तुम्ही मायनस इन्फिनिटी टाका, यू आर गेटिंग -1. निगेटिव्ह नंबर तुम्ही कोणतेही टाका, यू आर गेटिंग -1 व्हॅल्यू. अंडरस्टूड? तुम्ही पॉझिटिव्ह नंबर टाका. शिवम सांग, एफ ऑफ 1. हॅलो, हा, 1 येईल 1. एफ ऑफ 2. एफ ऑफ 2 1 येईल आणि एफ ऑफ 3. 1. ओके, एफ ऑफ 0. 0 येईल. ओके, बाकीच्यांना कळालंय का? असं काय येतं? हो कारण सर. ना, आणि मग हे जे आपण आता पाहिलं ना, दॅट इज नथिंग बट द सिग्नम फंक्शन. That is nothing but the signum function. We will write signum function as f of x is equals to signum of x. F of x is equals to signum of x. And signum of x इथं पाहाल तुम्ही, तुमच्या पुस्तकात इथं पाहाल सिग्नम ऑफ एक्स. याचा मिनिंग असा होतो की तुमचं जे काही फंक्शन आहे ते व्हॅल्यूज घेतंय, 3च व्हॅल्यू घेतंय. मीन्स whatever input you are going to put, you are getting only 3 output. That will be depending on your sign or your value of x. Whenever your x value is positive, you are getting output as 1. Whenever your x value is negative, you are getting value as -1. Whenever your value of x is equals to 0, you are getting value as 0. म्हणजे ह्या फंक्शनच्या फक्त 3च व्हॅल्यू असतात. मग या फंक्शनचं डोमेन सांगा. डोमेन ऑफ एफ ऑफ एक्स. एफ ऑफ एक्स इज इक्वल टू सिग्नम ऑफ एक्स, हे मी फंक्शन म्हणतो. दिस इज कॉल्ड एज सिग्नम फंक्शन. पहा, सिग्नम फंक्शन कळत आहे का? इज इट अंडरस्टँडेबल? जस्ट लेट मी नो. इज इट अंडरस्टँडेबल? कळत आहे? कळत आहे का? ही क्लासमध्ये पण मी डिस्कस केली होती. आय हॅव डिस्कस दिस ऑलरेडी इन द क्लास. ओके, आय हॅव डिस्कस दिस इन द क्लास. हे मी क्लासमध्ये पण डिस्कस केलं होतं. नंदिनी, आर यू गेटिंग? हॅलो, येस सर. कळतंय ना? हा, येस. सिग्नम फंक्शनची डोमेन सांगायची का? सिग्नम फंक्शनची डोमेन सांगायचे मीन्स, डोमेन म्हणजे काय असतं आधी सांग. व्हॉट डू यू मीन बाय डोमेन? डोमेन मीन्स, फर्स्ट नंबर ऑफ कार्टेशियन प्रोडक्ट. हा, हे तू पाठ नको करू. दिस इज ऑल अबाउट द सेट थेरी. इन द फंक्शन, डोमेन म्हणजे फंक्शनच्या आतमध्ये जे जे काही तू इनपुट करणार आहे
ज्या एक्सच्या व्हॅल्यूज तू टाकू शकते त्याला आपण डोमेन म्हणतो. ज्या व्हॅल्यू आपण टाकू शकत नाही त्या व्हॅल्यूज आपण डोमेन मधून मायनस करतो. म्हणजे मी ऑलरेडी सांगितलं होतं ना, एखादं ज्युसर आहे त्याच्यामध्ये तुम्ही स्टोन टाकू शकत नाही. मीन्स फॉर दॅट फ्रूट ज्युसर युअर डोमेन शॅल बी ओनली फ्रुट्स. म्हणजे फ्रुट्सच तुम्ही टाकू शकताय. स्टोन्स आर नॉट युअर पार्ट ऑफ डोमेन. कळालं? येस. मग इथं ह्या फंक्शन मध्ये एफ ऑफ एक्स इज इक्वल टू सिग्नम ऑफ एक्स, तुम्ही ऑल रिअल नंबर जर टाकल्या यू आर गेटिंग द अँसर्स, आणि 3 अँसर मिळतात तुम्हाला. कोणताही रिअल नंबर टाका, यू आर गेटिंग 3 अँसर्स. कळतंय? म्हणजे 1 टाका, -1 टाका, लाख टाका, करोड टाका, मायनस करोड टाका, मायनस इन्फिनिटी टाका, प्लस इन्फिनिटी टाका, यू आर गेटिंग द अँसर्स. and that answer will be either -1, either 0 or 1. ठीक आहे? कळतंय? इज इट अंडरस्टँडेबल? लेट मी नो. Yes, sir. हा, म्हणजे तुम्हाला तुमचं जे काही फंक्शन आहे ह्याच्यात 3 व्हॅल्यूज मिळत आहेत आणि त्या 3 व्हॅल्यू अशा आहे -1, 0 आणि 1. -1 कधी? जेव्हा x इज लेस दॅन 0. ठीक आहे. 0 कधी? वेन x इज इक्वल टू 0. आणि 1 कधी? वेन x इज ग्रेटर दॅन 0. x इज लेस दॅन 0चा मिनिंग काय आहे ह्या नंबर लाईनवर? दिस इज नंबर लाईन. दिस इज इन्फिनिटी, दिस इज मायनस इन्फिनिटी. x इज ग्रेटर दॅन 0 म्हणजे ऑल दीज व्हॅल्यूज. ऑल दीज व्हॅल्यूज. x इज लेस दॅन 0 म्हणजे ऑल दीज व्हॅल्यूज. अँड x इज इक्वल टू 0 मीन्स दिस 0. अंडरस्टूड? आणि ह्या सगळ्या रिअल नंबर लाईनवर युअर फंक्शन इज एक्झिस्ट. डोमेन म्हणजे अशा व्हॅल्यू की ज्या व्हॅल्यूज तुम्ही पुट केल्यानंतर डोमेन इज अ सेट ऑफ ऑल व्हॅल्यूज ऑफ इनपुट सच दॅट वेनेवर यू आर पुटिंग इनपुट, ज्यावेळी तुम्ही इनपुट पुट कराल तर तुमच्या फंक्शनची काही ना काही रिअल व्हॅल्यू असेल. इट शुड नॉट बी कॉम्प्लेक्स किंवा अशी व्हॅल्यू तुम्ही डोमेन मध्ये घेणार नाही की ज्याच्यामुळे तुमचं फंक्शन काय होतंय? इनडिफाईन्ड होतं किंवा नॉट डिफाईन्ड होतंय, नॉट डिफाईन्ड होतंय. ठीक आहे? मग आता ह्याचा ग्राफ काढूया. ओके? ग्राफ कसा काढणार? ग्राफ काय असतो? एक्स आणि वाय ऍक्सिस वर असतो. हा, मग दिस इज एक्स ऍक्सिस, दिस इज वाय ऍक्सिस. ओके, दिस इज निगेटिव्ह एक्स ऍक्सिस, दिस इज निगेटिव्ह वाय ऍक्सिस. ओके, आता दिस इज 0. बरोबर? इकडे इन्फिनिटी असेल, इकडे मायनस इन्फिनिटी असेल. तुमचं इनपुट काय असतं नेहमी? एफ ऑफ एक्स म्हणतो. एफ ऑफ एक्स म्हणतो म्हणजे एक्स इज युअर इनपुट. ओके, मग ज्यावेळी तुमचं इनपुट पॉझिटिव्ह असतं, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह ग्रेटर दॅन 0, त्यावेळी तुमचं सिग्नम फंक्शन, आता ग्राफ मी या कलरने दाखवतो, व्हाईट कलरने. सिग्नम फंक्शन असं सांगतं वेन युअर एक्स इज 0 युअर व्हॅल्यू इज 0. म्हणजे एक्सला 0 आहे म्हणून ही ब्लॅक डिस्क किंवा इथं आपण याला डॉट म्हणू. दिस डॉट इंडिकेट्स दॅट एक्स इज इक्वल टू 0 साठी तुमच्या फंक्शनची व्हॅल्यू आहे 0. आता वेनेवर एक्स इज ग्रेटर दॅन 0, हा 1 आहे इथं, आणि इथं पण किती आहे? -1 आहे इथं. ठीक आहे? ज्यावेळी तुमच्या एक्सची व्हॅल्यू ही या सगळ्या व्हॅल्यूज तुमच्या एक्सच्या असतील, त्यावेळी तुमच्या फंक्शनची व्हॅल्यू काय असेल? एफ ऑफ एक्स इज इक्वल टू 1. ज्यावेळी तुमचं फंक्शन म्हणजे एक्सच्या व्हॅल्यू पॉझिटिव्ह असतील, तुमच्या एफ ऑफ एक्सच्या व्हॅल्यू 1 असतील, पण एफ ऑफ एक्स म्हणजेच काय? वाय इज इक्वल टू 1. अँड यू नो व्हेरी वेल दॅट वाय इज इक्वल टू 1 इज लाईन पॅरलल टू एक्स ऍक्सिस. मग तुम्ही असं म्हणाल लाईन पॅरलल टू एक्स ऍक्सिस, ही पूर्ण लाईन का नाही घेतली मी? कारण वेनेवर युअर एक्स इज लेस दॅन 0 तुमचं फंक्शन एक्झिस्ट करतच नाहीये. म्हणजे एक्झिस्ट करतंय पण ही लाईन त्याच्यासाठी सुटेबल नाहीये. whenever your x is equals to 0 your value of function become -1 means y is equals to -1. म्हणजे x निगेटिव्ह साठी, x च्या व्हॅल्यू निगेटिव्ह इकडे असतात ना, -1 -2 टिल मायनस इन्फिनिटी. x ची व्हॅल्यू निगेटिव्ह असताना यू आर गेटिंग y इज इक्वल्स टू -1. दिस लाईन, वाय नॉट दिस? बिकॉज वी नो ग्राफ असा येईल, हा रिजन येणार नाही आणि हा रिजन येणार नाही. कारण एक्स इज ग्रेटर दॅन 0 चा मिनिंग हा होतो की एक्स इथं ग्रेटर दॅन 0 असणार आहे. याच्यासाठी तुमच्या कोणत्याही एक्सच्या व्हॅल्यू टाका, यू आर गेटिंग द सेम व्हॅल्यू. हे एक्स तुम्ही इन्फिनिटी टाकला, यू आर गेटिंग व्हॅल्यू इन 1. एक्स तुम्ही मायनस इन्फिनिटी टाकला, तुम्हाला व्हॅल्यू मिळेल -1. गॉट इट द आयडिया ऑफ ग्राफ? ग्राफची आयडिया मिळाली? Yes, sir. ओके. नंदिनी, हॅव यू गॉट इट? येस सर. ओके.
नाऊ लेट अस सी द नेक्स्ट कन्सेप्ट. हे याला सिग्नम फंक्शन म्हणतो. आता याचं डोमेन आणि रेंज बद्दल बोलत होतो आपण. मग डोमेन काय असतो? डोमेन डोमेन म्हणजे अशा व्हॅल्यूज की ज्या तुम्ही पुट करू शकता. मग डोमेन हा पूर्ण रिअल नंबरचा सेट येईल, म्हणजे तुम्ही कोणत्याही व्हॅल्यूज पुट करू शकता. त्याच्यासाठी तुमचं फंक्शन एक्झिस्ट करतं. आता रेंज रेंज म्हणजे काय असतं? आता सांगतंय कोणी रेंज काय असतं? व्हॉट डू यू मीन बाय रेंज? रेंज रेंज ऑफ अ फंक्शन. वाट पाहताय कोणी सांगेल याची? असं नाव नका. पायल, रेंज काय असते? हॅलो पायल, ऐकू शकते का तू? आर यू एबल टू हिअर माय व्हॉइस? समीक्षा, यू आर गेटिंग माय व्हॉइस क्लिअर? आवाज येतोय ना? Range is the हा, सांग पायल. रेंज इज द व्हॉट? आय एम हिअरिंग यू, आय एम लिसनिंग यू. range is the value of y means range is equal to codomain. असं नाही. रेंज काय? रेंज रेंज म्हणजे व्हॉट एव्हर इनपुट तुम्ही टाकाल त्या इनपुटसाठी ऑल पॉसिबल व्हॅल्यूज ऑफ वाय. म्हणजे वायच्या व्हॅल्यूज काय येतात? रेंज मीन्स सेट ऑफ इनपुट तुम्ही पुट केल्यानंतर तुमच्या फंक्शन मध्ये ज्या काही वायच्या व्हॅल्यूज येतात त्याला आपण काय म्हणतो? म्हणजे वाय म्हणजे रेंज म्हणजे तुमचं आउटपुट, ऍक्च्युअल आउटपुट. गॉट इट? रेंज म्हणजे आउटपुट, डोमेन म्हणजे इनपुट. कळालं का? हे तुम्ही रिवाइज करत नाही. रिवाइज करत चला. आय एम टेलिंग यू अगेन अँड अगेन. क्वेश्चन पेपर जो काढलाय ना, इट इज व्हेरी हार्ड. इफ यू आर अटेम्प्टिंग दिस क्वेश्चन पेपर, देन यू आर गुड. यू विल बी अटेम्प्टिंग. ओके. रेंज कळाली? पायल पुन्हा सांग, रेंज काय असते? व्हॉट डू यू मीन बाय रेंज? रेंज कळाली काय असतं? रेंज म्हणजे सेट ऑफ आउटपुट. बास, वन वर्ड मध्ये आन्सर पाहिजे होतं मला. सेट ऑफ आउटपुट्स, जे जे काही तुम्ही इनपुट कराल फंक्शन मध्ये व्हॅल्यूज एक्सच्या, त्याच्या ज्या ज्या काही पॉसिबल व्हॅल्यूज येतात त्याला आपण म्हणतो रेंज. अंडरस्टूड? गॉट इट? आय एम नॉट हिअर. आय एम नॉट हर्ड. Yes, sir. ओके. आता रेंज बोलतोय ना आपण, रेंज बद्दल बोलतोय. तर रेंज काय येईल? तर तुम्ही कोणत्याही रिअल नंबर टाका, तुम्हाला फक्त 3च व्हॅल्यू मिळते अँड दॅट 3 व्हॅल्यूज आर -1, 0 अँड 1. म्हणून आपण याला कर्ली ब्रॅकेट मध्ये लिहितो आणि कर्ली ब्रॅकेट मध्ये सेटच्या व्हॅल्यू लिहितो. म्हणजे रेंज इज सेट ऑफ आउटपुट्स अँड दीज थ्री आर ओनली आउटपुट. whatever input is you means whatever input you are going to put, you are getting these output, three output. ओके, कळालं? त्याला आपण सिग्नम फंक्शन म्हणतो. आता हे सांगायलाच इतका वेळ गेलाय. डोमेन अँड रेंज. आता पहा पुढं. प्रॉपर्टीज हे सांगायची गरज नाही. ऍक्च्युली आय हॅव डिस्कस्ड. ब्लॅक डिस्क काय असते, हे काय असतं, ते काय असतं, व्हाईट डिस्क. आता सगळ्यात इम्पॉर्टंट फंक्शन आहे ते आहे ऍब्सोल्यूट व्हॅल्यू फंक्शन. हे जर तुम्ही व्यवस्थित केलं, यू कॅन सॉल्व जवळपास 40 नाही पण 35% टेस्टचे प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व कराल, जर का हे तुम्हाला कळालं तर. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. ओके. ऍब्सोल्यूट व्हॅल्यू फंक्शन, त्याला आपण मोड्युलस फंक्शन म्हणतो. ऍब्सोल्यूट व्हॅल्यू फंक्शन मीन्स मोड्युलस फंक्शन. मग मोड्युलस फंक्शन कसं दाखवतो आपण? ऍब्सोल्यूट ऍब्सोल्यूट व्हॅल्यू फंक्शन, त्याला आपण म्हणतो मोड्युलस फंक्शन. ओके. आणि
आपण त्या फंक्शनला दाखवतो एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू मॉड ऑफ एक्स. याचा मिनिंग असा होतो की तुम्ही एक्सच्या पॉझिटिव्ह व्हॅल्यू टाका, तुम्ही एक्सच्या निगेटिव्ह व्हॅल्यू टाका, यू आर गेटिंग ऑलवेज पॉझिटिव्ह व्हॅल्यूज. काय म्हणतोय मी? तुम्ही एक्सच्या काही व्हॅल्यू टाका, व्हॉट एव्हर इनपुट यू डू. आता मला सांगा एफ ऑफ -1 जर तुम्ही टाकलं तर -1 असा आतमध्ये जातो. हे जे आपण लावलंय ना याला आपण म्हणतो मॉड ऑफ -1. याला म्हणतो आपण मॉड ऑफ एक्स. एफ ऑफ -1 ला म्हणतो मॉड ऑफ -1. मग मॉडच्या आतमध्ये निगेटिव्ह व्हॅल्यू असो पॉझिटिव्ह व्हॅल्यू असो, यू आर गेटिंग ओनली पॉझिटिव्ह व्हॅल्यूज. मग तुम्हाला मिळेल इथं 1. याचा अर्थ असा नाही की प्रत्येक निगेटिव्ह व्हॅल्यूला तुम्हाला 1 मिळेल. आता पहा तुम्ही टाकलं एफ ऑफ -2.5 तर तुम्हाला आन्सर मिळेल मॉड ऑफ -2.5. मग हे जे काही निगेटिव्ह साईन आहे ना, निगेटिव्ह साईन हे राहणार नाही. इथं फक्त राहील 2.5. मग तुम्ही असं म्हणाल साईन उलट करते काय? साईन चेंज करतोय काय हे फंक्शन? सो नो, दिस फंक्शन इज नॉट रिव्हर्सिंग युअर साईन. तुम्ही जर टाकलं एफ ऑफ 2.5 तर तुम्हाला याचा आन्सर येतं मॉड ऑफ 2.5. इट इज ऑलरेडी पॉझिटिव्ह नंबर, यू आर गेटिंग द सेम नंबर इन रिटर्न. आता मला सांगा एफ ऑफ 0 म्हणजे मॉड ऑफ 0. 0 इज 0 नायदर पॉझिटिव्ह नॉर निगेटिव्ह, सो यू आर गेटिंग आन्सर 0. एफ ऑफ -0.5 सांग आन्सर. कोणी पण सांगा आन्सर. एफ ऑफ -0.5. 0.5. 0.5. ओके. ह्याला आपण म्हणतो ऍब्सोल्यूट व्हॅल्यू फंक्शन. गॉट इट? म्हणजे व्हॉट एव्हर पॉझिटिव्ह व्हॅल्यू टाका, निगेटिव्ह व्हॅल्यू टाका, यू आर गेटिंग द सेम नंबर व्हॉट एव्हर यू हॅव पुट. म्हणजे जो नंबर तुम्ही टाकलाय तोच नंबर तुम्हाला मिळणार. फक्त तो जो काही मॉड आहे त्याच्यामुळं जे काही येणारं आन्सर आहे त्याला पॉझिटिव्ह साईन ऑलवेज असेल. तुम्ही पॉझिटिव्ह नंबर टाका किंवा निगेटिव्ह नंबर टाका. आय थिंक द कन्सेप्ट कुड हॅव क्लिअर. ओके. नाव लेट अस सी द नेक्स्ट. आता काय आता क्लिअर दिसते ना स्क्रीन का ब्लर दिसते? दिसतंय का क्लिअर व्यवस्थित? दिसतंय सर. हा हा. मग आता हे जे सिग्नम फंक्शन पाहिलं ना आपण, सिग्नम फंक्शन हे पण कसं होतं रे? म्हणजे फंक्शनच्या वेगवेगळ्या व्हॅल्यूज होत्या ना, 3 व्हॅल्यूज होत्या. म्हणजे हे पण पीस वाईज फंक्शन होतं. कसं होतं फंक्शन? पीस वाईज फंक्शन. आता हे जे मॉड्युलस फंक्शन आपण पाहतोय ना, मॉड्युलस फंक्शन, इट इज ऑल्सो द पीस वाईज फंक्शन. दिस इज ऑल्सो द पीस वाईज फंक्शन. आणि ह्या फंक्शनच्या 2 व्हॅल्यूज आहेत. एक व्हॅल्यू आहे एक्स आणि दुसरी व्हॅल्यू आहे -x. ओके. इफ एक्स इज ग्रेटर दॅन इक्वल टू 0 म्हणजे x ची व्हॅल्यू जर का 0 पेक्षा मोठी असेल तर त्याची व्हॅल्यू असते x. आणि x ची व्हॅल्यू जर का लेस दॅन 0 असतील तर त्याची व्हॅल्यू असते -x. ओके. ठीक आहे. आणि मॉडचा मिनिंग असा होतो की तुम्ही मॉडमध्ये कोणतीही व्हॅल्यू टाका, यू आर गेटिंग द व्हॉट पॉझिटिव्ह नंबर ऑलवेज. ओके. पॉझिटिव्ह नंबर तो कोणता असतो? जो तुम्ही एंटर केलाय तोच नंबर, फक्त त्याला साईन असली पाहिजे पॉझिटिव्ह. म्हणजे इथं साईन नाही म्हणजे कोणती साईन आहे? पॉझिटिव्ह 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 पॉझिटिव्ह. 0 साईनच नसते, पॉझिटिव्ह. ओके. गॉट इट? नाउ नेक्स्ट. आता काय म्हणलं? एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू मॉड एक्स. दिस ऍब्सोल्यूट व्हॅल्यू फंक्शन और मॉड्युलस फंक्शन इज द व्हॉट? इज द पीसवाईज कंटिन्युअस फंक्शन और पीसवाईज फंक्शन. त्याच्या 2 व्हॅल्यूज आहेत. त्याची व्हॅल्यू x असते, त्याची व्हॅल्यू -x असते. जर एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू एक्स लिहिलं असतं तर ह्या फंक्शनला काय म्हणतो आपण? आठवतंय कोणाला? एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू एक्स म्हणजे व्हॉट एव्हर इनपुट यू आर गेटिंग, यू आर पुटिंग, यू आर गेटिंग द सेम आउटपुट. ह्याला आपण काय म्हणतो? आता पुढे लिहू का मी? अशा फंक्शनला काय म्हणतो? एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू एक्स. आयडेंटिटी फंक्शन. आयडेंटिटी फंक्शन. आयडेंटिटी फंक्शन. मग हे आयडेंटिटी फंक्शन नाही, हे पीसवाईज फंक्शन आहे. याची व्हॅल्यू x असू शकते, याची व्हॅल्यू -x असू शकते. पण ह्या फंक्शनची व्हॅल्यू, ऍब्सोल्यूट व्हॅल्यू फंक्शनची व्हॅल्यू x कधी असते? ज्यावेळी तुमचा x इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0. आणि
एक्सची व्हॅल्यू मायनस एक्स कधी असते? ज्यावेळी एक्सची व्हॅल्यू लेस दॅन 0, स्ट्रिक्टली लेस दॅन 0. म्हणजे याचा ग्राफ कसा येईल? याचा ग्राफ असा येईल. कसा? इथं 0 असतो, इकडं पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस, इकडं निगेटिव्ह एक्स ऍक्सिस, इकडं पॉझिटिव्ह वाय ऍक्सिस, खाली निगेटिव्ह वाय ऍक्सिस. ठीक आहे. मग या फंक्शनचा ग्राफ असा येतो, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स आणि एफ ऑफ एक्स इज इक्वल टू मायनस एक्स. पण एफ ऑफ एक्स ची व्हॅल्यू एक्स कधी? ज्यावेळी एक्स इज ग्रेटर दॅन 0. ग्रेटर दॅन 0 म्हणजे हा पूर्ण पोर्शन पॉझिटिव्ह असतं ना, इकडे पॉझिटिव्ह नंबर असतात. इकडे आपण -1 -2, इकडे आपण -1 -2 लिहितो, इकडे आपण +1 +1 +2 असं लिहित जातो. बरोबर? कोणत्या? राईट हँड साईडला पॉझिटिव्ह नंबर असतात, लेफ्ट हँड साईडला निगेटिव्ह नंबर असतात. ठीक आहे. मग ग्राफ कसा येईल? एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स कधी? ज्यावेळी एक्स इज ग्रेटर दॅन इक्वल टू 0. म्हणजे ह्या पूर्ण पोर्शन साठी इकडच्या तुमचा ग्राफ येईल एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स. मग एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स याचा मिनिंग होतो वाय इज इक्वल टू एक्स. अँड यू नो व्हेरी वेल दॅट वाय इज इक्वल टू एक्स इज अ स्ट्रेट लाईन, इक्वेशन ऑफ अ स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू ओरिजिन मेकिंग अँगल 45 डिग्री. म्हणजे हा अँगल असा असेल, म्हणजे ही लाईन अशी असेल. मग ही लाईन अशी पूर्ण का नाही काढली मी? का नाही काढली? तर एक्सच्या व्हॅल्यू इथं निगेटिव्ह होत आहेत आणि निगेटिव्ह एक्स व्हॅल्यूसाठी हे फंक्शन नाहीये. निगेटिव्ह एक्स व्हॅल्यूसाठी तर फंक्शनचं काहीतरी वेगळंच इक्वेशन आहे. आणि ते वेगळं इक्वेशन दुसरं तिसरं काही नसून, फॉर एक्स इज निगेटिव्ह युअर एफ ऑफ एक्स इज मायनस एक्स. सो वाय इज इक्वल टू मायनस एक्स फॉर एक्स इज लेस दॅन 0 अँड वाय इज इक्वल टू एक्स एक्स इज ग्रेटर इक्वल टू 0. ओके, हे तुम्हाला समजण्यासाठी सांगतोय. अँड दिस इज द रिप्रेझेंटेशन ऑफ ऍब्सोल्यूट फंक्शन. ठीक आहे. मग whenever your x values are negative, x dash म्हणजे negative x axis, तर it is the straight line passing through origin making an angle 135 degree. म्हणजे निगेटिव्ह स्लोप असेल आणि ही लाईन अशी येते. This is y is equals to x or f of x is equals to x, and this is f of x is equals to minus x or y is equals to minus x. ठीक आहे. असा ग्राफ येतो. ग्राफ इज पॉझिटिव्ह. आता ह्या ग्राफ वरून तुम्ही सांगू शकता की डोमेन काय आणि रेंज काय. आता मला कोणी डोमेन सांगू शकेल का? डोमेन, डोमेन म्हणजे आपण तुम्ही एक्सच्या जागी कोणती व्हॅल्यू पुट करा ना, यू आर गेटिंग द आन्सर. म्हणजे डोमेन सांगा. All रेंज, real numbers. ऑल रिअल नंबर्स. आणि रेंज, रेंज कशी सांगतो? हे जे काही रिअल नंबर आपण पुट केले, कोणते? हे सगळे ह्या लाईन वरचे दिसतंय ना? दिसतंय का? मी परत व्हाईटने दाखवतो. हे सगळे रिअल नंबर आपण पुट करू शकतो. अंडरस्टूड? आणि हे जे काही सगळे रिअल नंबर आपण पुट केले, त्याच्यासाठी ज्या ज्या काही एक्सच्या वायच्या व्हॅल्यू, त्याच्यासाठी ज्या वायच्या व्हॅल्यू आल्या, सो व्हॅल्यूज ऑफ वाय मीन्स अवर आउटपुट. आणि त्या आउटपुटलाच आपण असं म्हणतो की दीज आर अवर रेंज. मीन्स दिस रिजन और द सेट ऑफ आउटपुट इज अवर रेंज. म्हणजे तुमची रेंज काय? तुमची रेंज इज 0. इकडे असतो इन्फिनिटी, इकडे असतो मायनस इन्फिनिटी. आणि म्हणून तुम्ही असं पाहाल की 0 टू इन्फिनिटी तुमची रेंज आहे. 0 टू इन्फिनिटी तुमची रेंज आहे. का बरं? कारण ही लाईन, याच्यावरचे वाय कोऑर्डिनेट कशा असतील? इथंच असतील ना. आता ह्या लाईनवर हा पॉइंट आहे, तर त्याचा एक्स कोऑर्डिनेट हा आणि वाय कोऑर्डिनेट हा ना. आता सपोज हा पॉइंट आहे, त्याचा एक्स कोऑर्डिनेट हा, पण वाय कोऑर्डिनेट हा ना. म्हणजे वायच्या व्हॅल्यूज ह्या 0 टू इन्फिनिटी मीन्स दिस ऑल व्हॅल्यूज. म्हणजे 0 टू इन्फिनिटी इज युअर रेंज. इज इट करेक्ट? येस, आय थिंक इट शुड बी करेक्ट. रिअल नंबरला आपण तुम्ही काय म्हणलंय? मायनस इन्फिनिटी टू इन्फिनिटी आणि रेंज इज करेक्ट. आता प्रॉपर्टीज तुम्हाला मी एक्सप्लेन करतो. अँड प्रॉपर्टीज आर मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. आणि मॉड्युलस फंक्शन कंप्लीट झालं तर आपल्याला अजून एक लेक्चर लागणार आहे, ज्याचं हेडिंग असेल ग्रेटेस्ट इंटिजर फंक्शन अँड फ्रॅक्शनल पार्ट फंक्शन. ओके. हा, मॉड्युलस फंक्शनच्या, आय थिंक मॉड्युलस फंक्शनच्या प्रॉपर्टीज तुमच्या पुढे दाखवणं किंवा प्रूव्ह करणं इम्पॉर्टंट आहे. कारण दिस विल बी द मोस्ट इम्पॉर्टंट. जेई मध्ये असे क्वेश्चन खूप येतात. मॉड्युलस फंक्शनवर तर खूप क्वेश्चन येतात. म्हणून मी काय केलंय, मी क्वेश्चन पेपरमध्ये 35% मॉड्युलस फंक्शन टाकले. सो इट इज अप टू यू कसं प्रिपेअर करून यायचं. ठीक आहे. 30 मार्काचा पेपर असेल तर 35% म्हणजे 10 मार्काचं मॉड्युलस फंक्शनवर. असं नाही, 8 ते 9 मार्काचा असेल. ओके. सो
आता मस्त चाललंय आपलं 6 जणांवर, पण चालू द्या. चला. दोज हू आर व्हेरी म्हणजे ज्यांना खरंच काहीतरी करायचंय ते थांबू शकतात. ठीक आहे. सो ओके, हे काय झालं? ट्रेडिंग व्यू शेअर मार्केट चालू झालं. 2 मिनिट. हा, आता पहा प्रॉपर्टीज. आपण काय पाहतोय? प्रॉपर्टीज ऑफ ऍब्सोल्यूट व्हॅल्यू फंक्शन और मॉड्युलस फंक्शन. ऍब्सोल्यूट व्हॅल्यू फंक्शन म्हणजेच मॉड्युलस फंक्शन. ठीक आहे. गॉट इट. आता ग्राफ ऑफ फंक्शन f of x is equals to mod x is union of line y is equals to x. ओके, हे सांगायची गरज नाही, हे ऑलरेडी सांगितलंय. चला, फर्स्ट प्रॉपर्टी का आली तुम्हाला? ग्राफ कसा असतो? y इज इक्वल्स टू -1 आणि y इज इक्वल्स टू y इज इक्वल्स टू -x अँड y इज इक्वल्स टू x. ह्या दोन लाईन. पण त्या कशा? फॉर y च्या सगळ्या पॉझिटिव्ह व्हॅल्यूज येतात फॉर ऑल व्हॅल्यूज ऑफ x. ओके, y च्या सगळ्या पॉझिटिव्ह व्हॅल्यूज येतात. याचाच अर्थ काय? सपोज हा पॉइंट आहे, तर या पॉइंटसाठी x ची व्हॅल्यू ही आहे, y ची व्हॅल्यू काय आली? 1. आता हा पॉइंट आहे, याच्यासाठी x ची व्हॅल्यू कोणती आहे? -1. y ची व्हॅल्यू 1. म्हणजे तुम्ही मायनसच्या जरी व्हॅल्यूज टाकत गेले तर त्याच्या करस्पॉन्डिंग y च्या व्हॅल्यूज आर ऑलवेज पॉझिटिव्ह ना. हा y ऍक्सिस आहे, हा पॉझिटिव्ह y ऍक्सिस आहे. हा जो खालचा आहे हा निगेटिव्ह आहे. पण इकडे तर काही आपलं फंक्शन डिफाईन नाहीच आहे. आपलं फंक्शन फक्त म्हणजे आपल्या फंक्शनची रेंज 0 टू इन्फिनिटी आहे. कळतंय? सो प्रॉपर्टीज डिस्कस करूया. चला, आता हा ग्राफ कसा आहे? सिमेट्रिक अबाउट वाय ऍक्सिस आहे का? सिमेट्रिक अबाउट वाय ऍक्सिस सिमेट्रिक आहे का? सिमेट्रिक म्हणजे काय? सारखा आहे का वाय ऍक्सिसच्या अबाउट? म्हणजे ह्या लाईनला सपोज मी काय केलं? हे नाही, याला केला व्हाईट मिरर, याला मिरर केला असा. ओके, थोडस मला हे रब करायला पाहिजे. ओके, आता याला केला मी मिरर, एवढा मिरर केला सपोज, ट्रान्सपरंट मिरर. आणि आता ड्रॉ करतो. चला. हा, आता हा जो काही फंक्शन आहे आणि इथं असा मिरर लावला, मिरर म्हणजे हे ही जी काही लाईन आहे इथं मिरर लावला, तर इकडे जे काही दिसेल म्हणजे मिरर इमेज आपल्याला इकडे दिसेल. मग इज इट सिमेट्रिक? इज इट सिमेट्रिक? सिमेट्रिक आहे का? म्हणजे हे तुम्हाला असं दिसतंय, म्हणजे मी ड्रॉ करताना तसं केलंय, बट इट इज सिमेट्रिक. ओके, इट इज सिमेट्रिक. म्हणजे वहीच्या पेजवर असं 45 डिग्री अँगलवर काढा लाईन आणि असं फोल्ड करा तर एकमेकांवर येतात. म्हणजे याला आपण म्हणतो सिमेट्रिक अबाउट वाय ऍक्सिस. ठीक आहे, ते एवढं तर माहितीच आहे तुम्हाला. आय नो. ओके ओके, नाव नेक्स्ट, ग्राफ ऑफ f of x is equals to mod of x minus 3 is graph of x shifted to right and critical point 3,0. बर, यांना काय म्हणायचं माहिती? इन शॉर्ट, ग्राफ काढा तुम्ही f of x is equals to mod x चा, कारण तुम्हाला स्टेटमेंट मध्ये कळणार नाही असं त्यांना म्हणायचंय. बरोबर, कारण ते पण हुशार आहेत. तुमच्याकडून काम करून घ्यायचं असेल ना, ते म्हणतात ग्राफ ऑफ दिस फंक्शन, तो कुठं येईल? त्याचे फक्त पॉइंट दिलेत म्हणजे आन्सर दिले, त्यांना माहिती तुम्हाला येतंय सगळं. याचाच अर्थ काय येतो? मॉड y इज इक्वल्स टू मॉड ऑफ x मायनस 3. मग आपण काय करत असतो नेहमी? आपण क्रिटिकल पॉइंट्स काढत असतो. क्रिटिकल पॉइंट्स म्हणजे असे पॉइंट्स की ज्याच्यावर तुमच्या फंक्शनची व्हॅल्यू 0 होतीये. क्रिटिकल पॉइंट म्हणजे असे पॉइंट ज्यावेळी तुमच्या फंक्शनची व्हॅल्यू 0 होतीये. मग फंक्शनची व्हॅल्यू 0 कधी होतीये? ज्यावेळी तुम्ही y0 पुट करताय. y0 पुट करताय म्हणजे आता y इज इक्वल्स टू मॉड ऑफ x मायनस 3. तर x मायनस 3 0 झाल्यावर x ची व्हॅल्यू काय येईल? 3. पहा ना, y इज इक्वल्स टू x मायनस 3 वेन एव्हर युअर फंक्शन इज 0, म्हणजे y इज 0 म्हणजे f of x इज 0, युअर x व्हॅल्यू इज 0, सॉरी x व्हॅल्यू इज 3, म्हणजे y इज 0, x इज 3. मग ह्यालाच जरा सिस्टमॅटिक वेने लिहिलं, x y इज इक्वल्स टू 3,0. मग 3,0 म्हणजे x ऍक्सिस वर 3, y ऍक्सिस वर 0, म्हणजे हा पॉइंट येईल 3,0.
मग हा तो ग्राफ असेल. म्हणजे हा जो ग्राफ होता ना मधून चालला होता असा ग्राफ, असा तो फक्त शिफ्ट होऊन कुठं येईल, असा येईल. कसा येईल? असा. इथं 3,0 येईल. बाकीच्या गोष्टी तर सेम राहतील. आता या लाईन मी एवढ्या व्यवस्थित नाही काढल्या. फक्त लक्षात घ्या इथून 45 डिग्री अँगल आहे ना, इथून पण 45 डिग्री अँगल आहे. ठीक आहे. पण इट इज सिमेट्रिक अबाउट दिस x इज इक्वल्स टू 3 लाईन. ओके. x इज इक्वल्स टू 3 लाईनच्या अबाउट हा ग्राफ सिमेट्रिक असणार आहे. कळतंय का? गॉट इट ऑर नॉट? जर असं वाटत असेल, नाही कळलं, तर तुम्ही सांगू शकता. आय विल रिपीट. ओके. कळतंय का? समजलं सर. ओके. नाव नेक्स्ट प्रॉपर्टी. f of x is equals to mod of x represents the distance of x from origin. याचा अर्थ काय होतो? हे काय दर्शवतंय? डिस्टन्स ऑफ x फ्रॉम ओरिजिन. म्हणजेच काय रे? सपोज तुमच्या फंक्शनचा ग्राफ कसा येतो? असा ग्राफ येतो ना, असा. f of x is equals to mod x चा ग्राफ असा येतो, जिथं f of x मायनस f of x प्लस x असतो इथं आणि f of x इथं मायनस x असतो, असा ग्राफ येतो. बरोबर? हे आत्ता कळत नसेल, तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ मिळेल. पुन्हा एकदा पहा. आय एम डॅम शुअर दॅट तुम्हाला कळलंच पाहिजे. कळणारच. ठीक आहे. सो हे 45 डिग्री, हे 45 डिग्री असेल. आता हे 45 डिग्री मला कसं कळालं? तुम्हाला पण कळेल. स्ट्रेट लाईन झालं. ठीक आहे. y is equals to x is a line passing through origin making an angle 45 degree with the x axis. असं तुम्ही तुमच्या तोंडाने म्हणा. ठीक आहे. सो तुमचा f of x is equals to mod x काय रे? सपोज इथं तुमचा 2 आहे, तर इथं पण काय असेल? हा 2,2 चा कोऑर्डिनेट असेल, कारण y is equals to x आहे ना, म्हणजे जिथं तुम्ही x ची व्हॅल्यू जर 2 टाकली, तुम्हाला y ची व्हॅल्यू पण 2 येईल. आता इथं पहा, इथं तुम्ही इथं -2 आहे, मग x ची व्हॅल्यू -2 टाकली, तर y ची व्हॅल्यू काय येईल? f of x is equals to -x आहे आणि x ची व्हॅल्यू -2 टाकली म्हणजे x च्या जागी -2 आणि बाहेरचा -2 ऑलरेडी म्हणजे 2 व्हॅल्यू येईल. म्हणजे हा काय असेल? -2,2 असंच ना. मग ह्याचा मीनिंग काय होतो, की हा जो ओरिजिन आहे, ह्या ओरिजिन पासून ह्या 2,2 चं डिस्टन्स किती? ओके. ह्याचं डिस्टन्स म्हणजे नॉट याचं, कारण हे कसं होईल 2 आणि 2, 2 चा स्क्वेअर 2 चा स्क्वेअर असं नाही होणार. म्हणजे हे फक्त डिस्टन्स. मॉड म्हणजे आपण डिस्टन्स साठी वापरतो असं सांगायचं, हे नाही. आता जे सांगितलं ते नाही. मॉड ऑफ एक्स म्हणजे यू आर फाइंडिंग द डिस्टन्स अँड वी नो दॅट डिस्टन्स इज नेव्हर निगेटिव्ह. म्हणून हे नॉन निगेटिव्ह फंक्शन असतं ना, मॉड्युलस फंक्शन. मीन्स इट रिप्रेझेंट द डिस्टन्स फ्रॉम ओरिजिन. दिस मला याच्यावर डाऊट आहे जरा. हे नका लिहू. ठीक आहे. हा, डिस्टन्स ऑफ एक्स फ्रॉम ओरिजिन. बर, डिस्टन्स ऑफ एक्स फ्रॉम ओरिजिन. ओके. आता नेक्स्ट, इफ, आणि हे काय तुम्हाला पार्ट नाही करायचं, दिस इज जस्ट फॉर युअर अंडरस्टँडिंग ऑफ फंक्शन. ओके. इफ युअर मॉड ऑफ एक्स इज इक्वल्स टू एम. आता सपोज मी म्हणलं मॉड ऑफ एक्स इज इक्वल्स टू एम आहे. एमच्या ऐवजी आपण म्हणू मॉड ऑफ एक्स इज इक्वल्स टू 2. तर ह्याचा अर्थ असा होतो, की ह्या आतमध्ये जो एक्स आहे मला माहित नाही. मला माहिती आहे का? नाहीये. हा आतमध्ये जो एक्स आहे ना, मॉड ऑफ एक्सला सपोज मी घेतलं 2, तर मला माहिती आहे मॉडमध्ये काहीही असेल, पॉझिटिव्ह असेल, निगेटिव्ह असेल, मला ऑलवेज आन्सर पॉझिटिव्ह मिळणार आहे. ह्याचा अर्थ असा, की हा जो एक्स आहे हा -2 पण असू शकतो, हा जो एक्स आहे हा +2 पण असू शकतो. मीन्स फॉर मॉड ऑफ एक्स इज इक्वल्स टू 2, युअर एक्स कॅन बी 2 और युअर एक्स कॅन बी -2. आपल्याला माहिती आहे का? नाही, डिपेंड्स. म्हणजे तुम्ही असं लिहिता की बोथ. ओके. पण तुम्हाला जर विचारलं, एक्झरसाइज मध्ये आहे तसं क्वेश्चन, एक्झरसाइज मध्ये असं क्वेश्चन आहे, 2 टाइम्स मॉड ऑफ एक्स इज इक्वल्स टू 5. पाहू द्या मला. मी सॉल्व्ह केलेलं एक्झरसाइज, म्हणजे असं नाही की मी एक्झरसाइज नाही सॉल्व्ह केलेला. हा, इथे आय थिंक. हा, हा, 2 टाइम्स मॉड ऑफ एक्स इज इक्वल्स टू 5. मग याचा अर्थ असा झाला की मॉड ऑफ एक्स इज इक्वल्स टू 5/2.
म्हणजे काय, आतमधला एक्स 5/2 असेल किंवा -5/2 असेल, काही असेल, तुम्हाला व्हॅल्यू तर पॉझिटिव्ह देणार आहे. ठीक आहे, म्हणजे युअर एक्स इज इक्वल्स टू 5/2 अँड किंवा ऑर एक्स इज इक्वल्स टू -5/2. म्हणजे पॉझिटिव्ह असू शकतो, निगेटिव्ह असू शकतो, दॅट वी डोंट नो. मीन्स दीज आर पॉसिबल व्हॅल्यूज ऑफ एक्स, असे लिहिणार, पॉसिबल व्हॅल्यूज ऑफ एक्स. गॉट इट? कळालं का? आता हे सगळ्यांना कळायलाच पाहिजे, आय थिंक. गॉट इट ऑर नॉट? पायल, नंदिनी, समीक्षा, समृद्धी, शिवम, विश्वा, कळालं का? कळालं का? येस सर कळालं. पायल, Yes, आवाज sir. नाही येते तुझा. माईक चालू करून मोठ्याने बोल बरं एकदा. हॅलो पायल, हो सर. लेक्चरचा आवाज येतोय ना तुला? लेक्चर क्लिअर दिसतंय का? हा, हो कळतंय ना व्यवस्थित? सगळ्यांना कळतंय ना व्यवस्थित? फक्त आपण 5 ते 10 मिनिटं अजून हो घेणार सर. आहे, देन विल स्टॉप. मग अजून एक दिवस देऊ, तिथं एक दिवस शेड्यूल करू. ठीक आहे? सो आता पहा, हे इथपर्यंत झालं काय? ह्या प्रॉपर्टीज इथपर्यंत झालेत. आता पुढची प्रॉपर्टी पाहिजे. कोणती प्रॉपर्टी आहे ती? ती प्रॉपर्टी आहे ही. नेक्स्ट. हा, म्हणजे हा एम इथं असू शकतो किंवा इथं असू शकतो. वेन युअर मॉड ऑफ एक्स इज इक्वल्स टू एम, म्हणजे एक्स तुमचा पॉझिटिव्ह एम असू शकतो और एक्स तुमचा निगेटिव्ह एम असू शकतो. ठीक आहे, इट डिपेंड्स. आता पहा, ज्यावेळी तुमच्या मॉड ऑफ एक्सची व्हॅल्यू लेस दॅन, पहा लेस दॅन म्हणजे हे इनइक्वॅलिटी कशी आहे, मॉडच्या साईडला नाहीये, लेस दॅन एम असते, त्यावेळी त्यावेळी तुमचा जो एक्स आहे त्याची व्हॅल्यू असते -m to m. ओके, आय मीन टू से, काय मला असं म्हणायचंय की ज्यावेळी तुमच्या मॉड ऑफ एक्सची व्हॅल्यू लेस दॅन एम, सपोज तुमच्यासाठी एक्झाम्पल घेऊ, मॉड ऑफ एक्स इज लेस दॅन 2, याचा अर्थ तुम्हाला काय वाटतो? ह्या नंबर लाईनवर पहा, इथं 0 आहे, इथं 2 आहे आणि इथं -2 आहे. तुम्हाला माहिती आहे एक्सची व्हॅल्यू 2 असू शकते और एक्सची व्हॅल्यू -2 असू शकते. मग ह्या मॉडची व्हॅल्यू ही तर ऑलवेज पॉझिटिव्ह असणार आहे. ठीक आहे, मग मॉडची व्हॅल्यू लेस दॅन 2 ह्याचा मिनिंग काय झाला? बरं, मी असं एक्स इज इक्वल्स टू -3 टाकलं तर ह्या मॉडची व्हॅल्यू काय येईल? 3. इज 3 ग्रेटर दॅन 2? नो. ओके, म्हणजे ह्याचा अर्थ असा राहील की तुम्ही ज्या काही व्हॅल्यूज टाकाल त्या व्हॅल्यू मध्ये 2 तर नसेल, कारण हे इनइक्वॅलिटीचं साइन कसं आहे? स्ट्रिक्टली लेस दॅन 2. जर हे ग्रेटर दॅन इक्वल टू 2 असतं तर हा 2 मी इन्क्लूड केला असता. बरं, करू आपण ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू घेऊ, म्हणजे हा 2 इन्क्लूड झाला. आता इथं मी x ची व्हॅल्यू सपोज टाकली, किती टाकली? -2. ओके, -3 म्हणजे हा. x ची व्हॅल्यू -4 टाकली, मग x ची व्हॅल्यू -4 टाकली म्हणजे -4 इथं असेल. मग -4 2 पेक्षा कसा आहे? कसा आहे? -4 मॉड मध्ये टाकला म्हणजे हा येईल 4. 4 2 पेक्षा कसा आहे? छोटा आहे का? नाही. म्हणजे तुमच्या ज्या काही व्हॅल्यूज असणार आहे त्या एवढ्या रेंजमध्ये खेळत असणार आहेत. ठीक आहे, ह्या रेंजमध्ये खेळत असणार आहे. म्हणजे तुम्ही जर असं म्हणत असाल मॉड ऑफ एक्स इज लेस दॅन 2, तर नेहमी लक्षात ठेवा युअर एक्स इज फ्रॉम -2 to 2. ओके, आता मी तुम्हाला एक्झाम्पल देतो. मॉड ऑफ एक्स इज लेस दॅन ऑर इक्वल टू 5. सांगा आन्सर. एक्स इज फ्रॉम वेअर टू वेअर? हे इथं लक्ष द्या, इनइक्वॅलिटीचं साइन मॉडच्या साईडकडे नाहीये, मॉडच्या अपोजिट साईडकडे आहे. इथं काय येईल आणि इथं काय येईल सांगा? -5 to +5. -5 to +5.
म्हणजेच मला असं म्हणायचंय whenever your x is less than m, whenever your mod of x is less than m, म्हणजे इनइक्वॅलिटीचं साइन मॉडकडे जेव्हा नसेल त्यावेळी हा m खेळत बसेल. काय करेल? m खेळत बसेल. सॉरी x खेळत बसेल. काय करेल? x खेळत बसेल. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा इनइक्वॅलिटीचं साइन, ही इनइक्वॅलिटी आहे, इनइक्वॅलिटीची साइन, इनइक्वॅलिटी मॉडच्या साईडला ओपन नसेल, म्हणजे मॉडच्या साईडकडे नसेल तिचं तोंड, तर मॉडच्या साईडला नसेल तर ही खेळत बसेल. खेळत कशी बसेल? -m to m यांच्या दरम्यान खेळत बसेल. ठीक आहे. आणि मॉड ऑफ एक्स इज लेस दॅन ऑर इक्वल टू m, तिथं तुम्ही असं म्हणाल की आता सुद्धा इनइक्वॅलिटीचं साइन ह्या मॉड ऑफ एक्स कडे ओपन नाहीये माउथ त्याचं, म्हणजे हे जे इनइक्वॅलिटीचं तोंड आहे ते मॉड ऑफ एक्स कडे ओपन नाहीये. तर एक्स काय बसेल? एक्स खेळत बसेल. एक्स कुठून कुठं खेळत बसेल? -m to m खेळत बसेल. कळालं? गॉट इट ऑर नॉट? Yes, sir. ओके. मग अरे बापरे, क्रोम. मग एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करू आपण. एक प्रॉब्लेम फक्त, म्हणजे अजून तर होईनच, प्रॉपर्टीज कंप्लीट झाल्याशिवाय नाही जायचं आपल्याला. हां, हे मिसलेनियस आहे ना, याच्या अगोदर. आता मला हे सांगा, हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता तुम्ही? सांगा याचा आन्सर. आन्सर सांगा बरं. इनइक्वॅलिटीचं तोंड, इनइक्वॅलिटीचं तोंड कुठं आहे? मॉडकडे आहे का? आन्सर सांगा, आन्सर. -3 2 +3. -3 to +3, म्हणजे तू असं म्हणणार -3 इज लेस दॅन ऑर इक्वल टू एक्स अँड एक्स इज लेस दॅन ऑर इक्वल टू 3. ह्यालाच असं आपण बोलतो की -3 इज लेस दॅन ऑर इक्वल टू एक्स इज लेस दॅन ऑर इक्वल टू 3. कळालं? आणि हे इक्वल टूचं साइन असल्यामुळे इक्वल टूचं साइन पण लावावं लागेल. जर इक्वल टूचं नसतं तर असं नसतं करायला लागलं. कळालं? म्हणजे मला असं सांगायचंय की तुमच्या टेस्टचा जो 35 to 40% पार्ट आहे, हा मॉड्युलस फंक्शन, ग्रेटेस्ट इंटिजर फंक्शन आणि फ्रॅक्शनल पार्ट फंक्शनवर डिपेंड आहे. बाकी मला काही नाही सांगायचं. हे तिन्ही मिळून आहे. ठीक आहे? म्हणून पुढचे 2 लेक्चर पण अटेंड करा. आय थिंक तुमची डायरेक्ट टेस्ट होईल रविवारी. त्याच्यामुळे अभ्यास करा. आता कुठे होतो आपण? ती प्रॉपर्टी झाली. आता पहा, इनइक्वॅलिटीचं तोंड जर का मॉड्युलसकडे असेल, मॉड्युलसच्या साइनकडे असेल, तर तुम्ही असं म्हणाल, इनइक्वॅलिटीचं तोंड मॉड्युलसच्या साइनकडे, तर आता खेळत नाही बसणार. खेळत बसेल का? आता खेळत नाही बसणार. पहा, इनइक्वॅलिटीचं तोंड हे मॉड्युलस ऑफ एक्सच्या साइडकडे आहे. लगेच ही केस आठवायची. इथं असं असेल सपोज, लगेच केस आठवायची. इनइक्वॅलिटीचं तोंड इक्वल टूचं साइन नाही इथं. इनइक्वॅलिटीचं तोंड हे मॉड्युलसच्या साइनकडे आहे, मग खेळत नाही बसणार. म्हणजे नंबर लाईन काढणार तुम्ही, 0 मार्क करणार, m इथं लिहिणार, -m इथं लिहिणार. आता तुम्ही म्हणणार की ज्यावेळी तुमचा मॉड ऑफ एक्स लेस दॅन m होता, म्हणजे इनइक्वॅलिटीचं तोंड मॉड्युलसकडे नव्हतं, त्यावेळी तुमचा जो x होता तो खेळत होता. कुठं? -m to m या व्हॅल्यूमध्ये. म्हणजे एवढ्या व्हॅल्यूमध्ये खेळत होता, म्हणजे तुमच्या एक्सच्या व्हॅल्यू यांच्यामधील असतील त्या इनइक्वॅलिटीसाठी. बरोबर? त्या पर्टिक्युलर इनइक्वॅलिटीसाठी. पण आता काय झालंय? आता थोडं वेगळं झालंय. आता इनइक्वॅलिटीचं तोंड बदललंय. इनइक्वॅलिटीचं तोंड आता मॉड्युलसकडे आहे. आता खेळत नाही बसणार. म्हणजे हा जो रिजन होता याच्यामध्ये खेळत नाही बसणार. आता वेगळ्या रिजनमध्ये. म्हणजे हा सोडून जो रिजन उरला त्या रिजनमध्ये खेळत बसणार. कळालं का? म्हणजे इकडे -इन्फिनिटी, इकडे +इन्फिनिटी. मीन्स युअर एक्स इज बिलॉंगिंग टू -इन्फिनिटी टू -m, पण m इन्क्लूड नाहीये म्हणून असं युनियन m टू इन्फिनिटी. युनियन का केला? कारण हा रिजन, हा पूर्ण रिजन प्लस हा रिजन. मग प्लस कसं करतो सेटला? युनियनने.
गॉट इट? जर कळालं नसेल पुन्हा सांगतो. आता इथं इनइक्वालिटीचं साइन कसं होतं? मॉड्युलसकडे तोंड करून होतं. पण मी इनइक्वालिटीच्या साइनमध्ये ग्रेटर दॅन एम असं नाही म्हणणार. आता मी ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू एम म्हणणार. मग आता पहा, एक्स मॉड ऑफ एक्स ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू एम जर असेल तर तुम्ही असं म्हणाल की युअर एक्स व्हॅल्यू खेळत नाही बसणार आता इथं. इथं मायनस एम टू एम मध्ये खेळत नाही बसणार. म्हणजे इक्वल टूचं साईन असल्यामुळं नंबर लाईन काढणार तुम्ही. 0 एम मायनस एम खेळत बसणार नाही. नीट पहा, इनइक्वालिटीचं तोंड हे मॉड्युलसकडे खेळत बसणार नाही. म्हणजे काही करा, तुमचा आन्सर ह्या रिजन मधलं येणार नाही. बर, मग एम आणि मायनस एम येतील का हे आपण चेक करतो. अरे, ग्रेटर दॅन ऑर इक्वल टूचं साईन आहे, म्हणजे इक्वल टूचं साईन आहे म्हणजे एम पण येईल आणि मायनस एम पण येईल. पण खेळत बसायचं नाही. म्हणजे आपल्याला असं जर असतं, इनइक्वालिटीकडे तोंड नसतं, तरच हा एक्स खेळत बसला असता. आता तोंड केलंय, पाहतंय कोणतरी या एक्स कडं, आता खेळत नाही बसणार या रिजन मध्ये. आता उरलेल्या रिजन मध्ये जाणार एक्सच्या व्हॅल्यूज. म्हणजे तुम्ही असं म्हणाल, इकडं मायनस इन्फिनिटी, इकडं प्लस इन्फिनिटी, म्हणजे युअर एक्स इज बिलॉंगिंग फ्रॉम मायनस इन्फिनिटी टू मायनस एम युनियन एम टू इन्फिनिटी. गॉट इट ऑर नॉट? मला आता फक्त सांगा, तुम्हाला इतक्या सोप्या शब्दामध्ये करून सांगितलंय. कळालं की नाही? कळालं की नाही? कळालं सर. ओके. समृद्धी, गॉट इट ऑर नॉट? Got it, sir. ओके. नाव नेक्स्ट. कुठं होतो आता? म्हणजे हेच त्यांनी सांगितले. आता व्यवस्थित पहा, मी इथं इन्क्लूड करायला पाहिजे होतं की नाही? इथं इन्क्लूड करायला पाहिजे होतं की नाही? कारण एम ला इन्क्लूड केलंय ना. ठीक आहे, वर वर असं नव्हतं, वर इन्क्लूड केला नव्हता. काय होता? हे होल होते, होल. इथं डॉट आला, डॉट आल्यामुळं इन्क्लूड केलं मी. ठीक आहे. आता नेक्स्ट. नेक्स्ट काय प्रॉपर्टी आता थोडी राहिलेली. हा, मग मी असं म्हणेल की ज्यावेळी ज्यावेळी तुमचा जो मॉड आहे, मॉड हा एम आणि एन ह्या दोन नंबर मध्ये खेळत असेल, म्हणजे इफ युअर कंडिशन इज लाईक दिस, म्हणजे असं दिलं असेल, सॉल्व सॉल्व फॉर मॉड ऑफ एक्स इज बिटवीन ऑफ -2 टू -1, तर तुम्ही असं म्हणणार 0 इथं असेल, -1 पण मार्क करा, -2 पण मार्क करा नंबर लाईनवर. म्हणजे जे मला काही दिसतंय नाही इथं -1 -2 ते मार्क करून घ्या. असं असेल का? नाही रे. -1 -2 तर 0च्या एकाच साईडला असतील ना. कळतंय का? ती साईड असेल ही अशी आणि इकडे 0 असेल. आता मला सांगा, उजव्या हाताला पहा, उजव्या हाताला हे पहा, इनइक्वालिटीचं तोंड आहे का आता एक्स कडं? म्हणजे तुम्ही असं म्हणाल की जर तुम्हाला असं आलं असं, पण ह्या साईडला पाहिल्यावर तुम्ही असं म्हणाल की इनइक्वालिटीचं तोंड आहे एक्स कडं. त्याच्यामुळं तुम्ही ही मेथड इथं यूज करायची नाहीये. ठीक आहे. तुम्ही असं म्हणणार की ज्यावेळी युअर एक्स इज फ्रॉम एम टू एन ना, युअर एक्स इज फ्रॉम एम टू एन, देन युअर व्हॅल्यू ऑफ एक्स. आता इथं पहा, एक्स कुठून कुठं चाललाय? मॉड ऑफ एक्स फ्रॉम, मी एक्स म्हणतोय, मॉड ऑफ एक्स म्हणायला पाहिजे, मॉड ऑफ एक्स फ्रॉम एम टू एन, एम पासून एन पर्यंत चाललाय. देन इट रिप्रेझेंट ऑल एक्स. कोणते एक्स? एम टू एन. म्हणजे एम हा लेस आहे मॉड ऑफ एक्स पेक्षा आणि त्याच्यापेक्षा मोठा आहे एन. तर असा रिजन येईल. कोणता कोणता रिजन येईल? म्हणजे एन मोठा आहे एम पेक्षा, तर आपण असं लिहितो ना. सपोज मला असं म्हणायचं असेल, ही रिअल नंबर लाईन आहे आणि इथं 1 आहे आणि इथं 2 आहे आणि 1 आणि 2 चा मला रिजन दाखवायचं, तर मी 1, 2 असं म्हणेल.
1,2 म्हणजे मला एवढा रिजन दाखवायचा आहे, तर मी असं तर नाही ना म्हणणार 2,1. म्हणून m मोठा आहे ना इथं m, तर m,n असं म्हणणार. आता -m आणि -n पण येणार. -m आणि -n पेक्षा -m आणि -n मध्ये मोठा कोण? मी असं म्हणतोय, सगळ्यांनी लक्ष द्या. n हा m पेक्षा मोठा आहे. ह्याच्यावरूनच कळतंय ना आपल्याला m पेक्षा mod of x मोठा आहे आणि त्याच्यापेक्षा n मोठा आहे. याचा अर्थ m पेक्षा n मोठा आहे. मग m पेक्षा n जर मोठा असेल, तर -m पेक्षा -n कसा असेल? -m मोठा असेल ना. सिंपल आहे. अरे तुम्हाला इनइक्वालिटीच्या साईडला मायनस ने म्हणजे इनइक्वालिटीला -1 ने किंवा निगेटिव्ह नंबरने मल्टिप्लाय केलं तर इनइक्वालिटी पलटते. म्हणजे तुम्ही असं म्हणणार, की तुम्ही ज्यावेळी असं ब्रॅकेटमध्ये लिहिता किंवा रिजन लिहिता, त्यावेळी तुम्ही ऑल्वेज काय करता? मोठा नंबर लिहिता म्हणजे m टू n. मग इथं काय लिहिणार? -n टू -m आणि यांचं युनियन करणार मीन्स फ्रॉम म्हणजे हे लक्षातच ठेवा. ज्यावेळी तुमची mod of x ची व्हॅल्यू m टू n जात असेल, m इज लेस दॅन mod of x अँड mod of x इज लेस दॅन m, त्यावेळी तुमचा x इज बिलॉंगिंग टू -n टू m, -n टू -m युनियन -m टू +m टू n. ओके, म्हणजे असं म्हणायची गरज नाही. तुम्ही कन्फ्यूज झाले असाल तर पुन्हा एकदा सांगतो. ज्यावेळी तुमच्या mod of x ची व्हॅल्यू ही m टू n चाललेली असेल आणि उजव्या साईडला दोन्ही ब्रॅकेट ओपन आहे, तर तुम्ही असं म्हणाल की वर x इज फ्रॉम -n टू -m. पण इथं आता मी हे ब्रॅकेट वापरणार कारण मी इन्क्लूड केलंय युनियन m टू n. गॉट इट ऑर नॉट? I think you must got it. मस्ट गेट इट. ओके, मी समजून घ्यायलाच पाहिजे. आणि जर का एका म्हणजे एकदा शिकवल्यावर कळत नसेल तर व्हिडिओ अवेलेबल राहणार आहे. मी व्हिडिओ लगेच पाठवतो लेक्चर झाल्या झाल्या, कारण इकडं आपलं रेकॉर्डिंग चालू आहे. ओके, ठीक आहे. सो डोंट वरी. आता पहा, आता कुठे आहे आपण? प्रॉपर्टीज पाहतोय ना. आता ट्रँगल इनइक्वॅलिटी याचा अर्थ असा होतो, हे प्रूव्ह करून दाखवायची गरज नाही तुम्हाला. ट्रँगल इनइक्वॅलिटी अशी असते, x प्लस वाय इज ऑलवेज लेस दॅन ऑर इक्वल टू मॉड ऑफ एक्स. मॉड ऑफ एक्स प्लस वाय इज ऑलवेज लेस दॅन इक्वल टू मॉड ऑफ एक्स प्लस मॉड ऑफ वाय. आता हे असंच का? कारण x असू शकतो पॉझिटिव्ह, असू शकतो निगेटिव्ह. y असू शकतो पॉझिटिव्ह, असू शकतो निगेटिव्ह. आता मला सांगा, x इथं -x प्लस वाय टाकला तर म्हणजे म्हणजे इथं सांगतो तुम्हाला, असं सांगायचंय मला. मी तुम्हाला देतो x ची व्हॅल्यू 1, y ची व्हॅल्यू देतो 2. ठीक आहे, असं दिली तुम्हाला व्हॅल्यू. मग ह्याच्यात टाका x च्या जागी 1, y च्या जागी 2 आणि इथं मॉड ऑफ x च्या जागी टाका 1 आणि मॉड ऑफ y च्या जागी 2. आता मला सांगा 1 प्लस 2 किती? 3. आता 1 मॉड ऑफ 1 1, मॉड ऑफ 2 2, मॉड ऑफ 3 3 आणि हे 1 प्लस 3 3, 3 इक्वल टू 3 आलं इक्वल टूचं साईन. ओके, पण असं पण होऊ शकतं ना की x ची व्हॅल्यू -1 आहे, y ची व्हॅल्यू 2 आहे. तर आता मला सांगा मॉड ऑफ x प्लस वाय सांगा. मॉड ऑफ x प्लस वाय काय येईल? x तर -1 आहे, y किती आहे? 2. म्हणजे याची व्हॅल्यू आली मॉड ऑफ +1 म्हणजे 1 आली. आणि इथं मॉड ऑफ x म्हणजे मॉड ऑफ -1 म्हणजे 1 आली. आता मॉड ऑफ y म्हणजे मॉड ऑफ 2 म्हणजे व्हॅल्यू आली 2. इथं काय सांगितलंय? ट्रायंगल इनइक्वालिटी असं सांगते की मॉड ऑफ x प्लस वाय किती आला तुमचा? 1. आता मॉड ऑफ x प्लस मॉड ऑफ y म्हणजे 1 प्लस 2 3. म्हणजे हा मोठा आहे की नाही 3? ठीक आहे, हेच सांगते ट्रायंगल इनइक्वालिटी. तुम्ही असे एक्झाम्पल घेऊ शकता. ठीक आहे, मी थोडीशी घाई करतोय. आता मॉड ऑफ x कॅन बी ऑल्सो रिटन ॲज. आता व्हेरी इम्पॉर्टंट, म्हणजे हे बऱ्याच जणांच्या लक्षात राहत नाही. मॉड ऑफ एक्स इज ऑलवेज पॉझिटिव्ह. तुम्हाला तर माहिती आहे, एक्स पॉझिटिव्ह असू द्या निगेटिव्ह असू द्या, हे तर पॉझिटिव्ह आहे. आणि ह्याला असं पण लिहितो आपण अंडर रूट ऑफ एक्सचा स्क्वेअर. तुम्हाला सांगा मॉड ऑफ -1 किती आला?
1. ओके. आता अंडर रूट ऑफ -1 चा स्क्वेअर किती आला? अंडर रूट ऑफ 1 दॅट इज 1. म्हणजे ऑलवेज रिमेंबर मॉड ऑफ x कॅन बी रिप्रेझेंटेड ॲज अंडर रूट ऑफ x स्क्वेअर. आणि मॉड ऑफ x कॅन टेक 2 व्हॅल्यूज. मॉड ऑफ x च्या 2 व्हॅल्यूज असतात. मी सांगितलं ना, x एक व्हॅल्यू असते आणि मायनस एक व्हॅल्यू असते. ठीक आहे. एक व्हॅल्यू x असते, दुसरी व्हॅल्यू -x असते. मी तुम्हाला जर सांगितलं मॉड ऑफ x इज इक्वल टू 3, आत्ताच तुम्ही म्हणले की x असू शकतो -3 और x असू शकतो 3. म्हणून तर हे असं. ठीक आहे. म्हणजे ही लास्टची प्रॉपर्टी अशी सांगते की मॉड ऑफ x इज इक्वल टू अंडर रूट ऑफ एक्स स्क्वेअर आपण म्हणू शकतो, ज्याची की मॅक्सिमम व्हॅल्यू असते x आणि मिनिमम व्हॅल्यू असते -x. ठीक आहे. ठीक आहे. आता लास्टचा एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो तुमच्या पुढं, म्हणजे यू आर फ्री. ओके. मग बाकीचं नंतर सॉल्व्ह करू. हा प्रॉब्लेम फक्त सॉल्व्ह करतो मला. 4x - 5 इज लेस दॅन ऑर इक्वल टू 3. पहा, आता व्यवस्थित लक्ष द्यायचंय. मॉड ऑफ 4x काय -5 होता का +5 होता? -5. -5 लेस दॅन ऑर इक्वल टू 3 आणि तुम्हाला असं सांगितलंय सॉल्व फॉर x. व्यवस्थित पहा. सॉल्व फॉर x. 3 मिनिटात मी लेक्चर सोडणार आहे. सॉल्व फॉर x. सॉल्व दिस म्हणजे आपल्याला x ची व्हॅल्यू किंवा x चा रिजन काढायचा आहे. सगळ्यांचं लक्ष आहे ना? मला एकदा कन्फर्म करा. समृद्धी? समीक्षा? पायल? नंदिनी? शिवम? ओके. Yes, sir. शिवम, आर यू प्रेझेंट? हो सर, आहे विश्वा? आहे. विश्वा? विश्वा? येस. ओके. ओके. आता प्रश्न व्यवस्थित पहा. द क्वेश्चन इज व्हेरी इंटरेस्टिंग. आता आपण काय करतो माहितीये? आता इनइक्वॅलिटीचं तोंड कुठे आहे मला सांगा? इनइक्वॅलिटीचं तोंड मॉड्युलसच्या साईडला आहे का? No. मग काय करील? एक्स काय करील? म्हणजे हे मॉडच्या आतमधली गोष्ट काय करील? खेळत बसेल. आणि खेळत कुठं बसेल? हा जो 3 आहे ह्याच्या निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह व्हॅल्यूच्या मध्ये खेळत बसेल. म्हणजे 4x - 3 हा खेळत बसेल. हे ग्रेटर दॅन म्हणजे हे जे साइन आहे त्याच्यामुळे इक्वल टूचं साइन पण येईल. कुठून कुठं खेळत बसेल? -3 टू 3. एवढं कळालं? रिस्पॉन्स. आय वॉन्ट रिस्पॉन्स. Yes, sir. आता इनइक्वॅलिटीचे रूल तुम्हाला माहिती आहेत. आपण इनइक्वॅलिटीमध्ये प्लस करू शकतो, मायनस करू शकतो. मग मी असं म्हणेल की +5 इन ऑल टर्म्स. सगळ्या टर्ममध्ये 5 ॲड करा तर इनइक्वॅलिटीवर काहीच फरक नाही पडणार. मग असं होईल -3 + 5 इज लेस दॅन ऑर इक्वल टू 4x - 5 + 5 इज लेस दॅन ऑर इक्वल टू 3 + 5. ओके. आता ह्या 5 ला हा 5 कॅन्सल. का बरं मी हे करतोय? हे ऑलरेडी मी सेट चॅप्टर मध्ये सांगितलंय. मला x ला करायचा असतो फ्री. आता -5 घालवणं हे माझं पहिलं काम आहे. -5 ला मी +5 ने घालवू शकतो. ओके. आपण असं म्हणतो ना, काट्याने काटा काढतो, तसं -5 ने +5 ला घालवू शकतो. ओके. किंवा -5 ला +5 ने घालवू शकतो. मग इथं राहिलं काय? 4x. ह्या दोन साईन अशाच्या अशा. -3 + 5 2 आणि 3 + 5 8. ओके. आता मला x ला फ्री करायचंय. मग मी काय करायला पाहिजे? काय करायला पाहिजे सांगा बरं? Divide by 4. काय करायला पाहिजे? 4 ने डिवाइड करायला पाहिजे. ऑल साइड. मग 4 ने मी डिवाइड करील. कसं करील? 2/4 इज लेस दॅन ऑर इक्वल टू 4x/4 इज लेस दॅन ऑर इक्वल टू 8/4. मग 2/4 काय असतं? 1/2 इज लेस दॅन ऑर इक्वल टू 4 ला 4 कॅन्सल राहिला x इज लेस दॅन ऑर इक्वल टू 8 डिवायडेड बाय 4 2. म्हणजे हे जे काही आन्सर आलं, धिस इज युअर व्हॅल्यू ऑफ x. आणि याला आपण इंटरव्हलच्या फॉर्मॅटमध्ये असं लिहितो, x बिलॉंग्स टू क्लोज ब्रॅकेट ऑफ 1/2 टू 2, क्लोज इंटरव्हल ऑफ 1/2 टू 2. गॉट इट ऑर नॉट? हे कळालं की नाही? तर परत सांगू, मला फक्त सांगा. कळालं. ओके. इज इट अंडरस्टँडेबल? Yes. म्हणजे मी जी ट्रिक सांगितली ना, ही मी तयार केली आणि ही कळू शकते तुम्हाला. गॉट इट? आणि हे बाकीचं आहे ना, हे उद्या पाहू मग.
आणि मग तिथून पुढे ग्रेटेस्ट इंटिजर फंक्शन आणि फ्रॅक्शनल पार्ट फंक्शनने आपला चॅप्टर संपेल. ठीक आहे, समजलं का? लेफ्ट झालं येस कोणी? सर. कोण लेफ्ट झालं का? समृद्धी लेफ्ट. ओके, मला रेकॉर्डिंग बंद करू द्या.